नमस्ते। आज मी आहे ना पालकचं फतफतं बनवते। तर पालकचं फतफतं आपण आळूचं फतफतं बनवतो ना भाजी, तशीच मी पालकची बनवणार आहे। पण त्याच्यामध्ये आहे ना मी मोड आलेली वाल टाकणार आहे। आणि आज मस्तपैकी स्पेशल काजू वगैरे टाकून स्पेशल भाजी बनवणार आहे। काजू हा, हे पहिले वाल दाखव। मोड आलेले वाल म्हणजे ती ना टेस्ट चांगली येते। मोड आले ना की त्या कडधान्याची टेस्ट वाढते। मग मी आज मोड आलेले वाल घेतले। आता मी पहिले वाल आहेत ना कुकरला 3 शिट्या करून घेते। वाल चांगले धुवून आहे ना स्वच्छ पाणी घेतलेलं आहे। आता इथे शिट्या होईपर्यंत आहे ना मी आज 2 रेसिपी पालकचे बनवणार आहे। पालकचं पनीर कटलेट बनवणार आहे आणि पालकचं फतफतं बनवणार आहे। आजकाल जास्तच खुश वाटतं, 2-2 रेसिपी होतात। जास्तच खुश आहे। परत समजा मध्ये पुढे मला करायला नाही कोणी दिलं तर, म्हणून मी आता बनवून करून घेते, करून घेते। नाही, उलट असं होणार की तुझ्याकडूनच बनवून घेणार। काय माहिती। आता हे पालक आहे ना मला शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी पाणी घेते पहिला। आता इथे मी पालकची पानं घेतले, म्हणजे अशी थोडीशी आहे बघा, अशी मुठभर स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता ती पालकची पानं आहे ना शिजवून घ्यायची आहे। थोडा मीठ टाकायचा। पालकची पानं आहेत ना 2-3दा पाण्यातून स्वच्छ धुवून काढायची। तो कुकर छोटा आहे ना म्हणून तो शिट्टीतून पाणी येतो। आणि हे एवढा कमी पालक? हा पालक कशासाठी माहितीये का, माझी दुसरी रेसिपी पनीर कटलेट बनवते ना त्याच्यासाठी। पालक पनीर कटलेट? हा, त्याला 2च शिट्या ना? हा, 2-3 झाले तरी चालतील। हे आपलं झालंय। आता हे जरा उतरून ठेवते आणि याच्यावरती आपल्याला कढई ठेवते। गॅस बंद केलाय। आता इथे मी या कढईमध्ये आहे ना पाणी टाकते पहिला। हे पहिले खडे मसाले घेतले, 2 तेजपत्त्याची पानं, 1 काली वेलची, 1 हिरवी वेलची, 3 लवंग, 5-7-8 काली मिरी, छोटा दालचिनीचा तुकडा आणि थोडासा जावित्रीचा फूल। आता त्याच्यामध्ये हे मी 2 कांदे घेतले कापून। इथे 6-7 काजू घेतले, आलं घेतलंय 1 इंच, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि 2 टोमॅटो छोटी। हे सर्व साहित्य आपल्याला याच्यामध्ये आता शिजवून काढायचं आहे। याच्यावरती झाकण ठेवते। हे आता चांगलं 10 मिनिटं शिजायला पाहिजे। फुल गॅसवर शिजवून घ्यायचं आहे। आणि एकदा मध्ये ढवलायचं 5 मिनिटांनंतर? नाही ढवळला तरी चालेल, 10 मिनिटं। हा, पाणी असतो ना, आपण बघायचं फक्त पाणी आहे का ते। आता हा आपला पालक काढून घ्यायचा, थंड व्हायला पाहिजे ना, वाटायचा आहे। कारण इकडे कुकर पण आपला जरा गार झाला पाहिजे ना। कुकर पण गार झाला पाहिजे। किती पालक झाला बघ, थोडा आहे ना, छोटूसा झाला। आणि काय असतं माहितीये, हे असं गरम गरम पाणी बेसिंग मध्ये ओतायचं नाही। हे असं कडकडीत पाणी असतं ना, कारण तो बेसिंग मध्ये आपला पाईप असतो ना, तो प्लास्टिकचा असतो, तो जळू शकतो। म्हणून आपण हे थंड झाल्यावरच बेसिंग मध्ये ओतायचा। आता इथे आपला रेसिपी ब्रेक आहे ना। आता इथे बघा, मम्मीला मी आठवड्यातून एकदा किंवा 2 आठवड्यातून एकदा ही इलेक्ट्रोल पावडर, सर्वांना माहितीच असेल इलेक्ट्रोल पावडर। ही बघा, ह्याची प्राइस असते किती, 19 म्हणजे 20 रुपये मम्मी ना। ऑनलाईन मागवली की 17 रुपयाला मिळते एक। पहिली 7 रुपयाला होती। छोटा होता तेव्हा। असे बघा, मी मम्मीसाठी असे आणून ठेवतो महिन्यातून, आठवड्यातून प्यायला चांगली असते एनर्जीसाठी। हे 3 हे आपल्यासाठी, आणि हे कोणाचे पाकिट सांग? हे कोणाचे पाकिट? दिलचे ना? दिलचे। असं घ्यायचं, चमच्यात भरून दे, बस पाणी घे आणि पी। असं मध्ये मध्ये का पियायचं असं सांग मम्मी, तू सजेशन दे सर्वांना। चांगला असतो पियायचं, एनर्जी पण आपल्याला येते, जरा ताकद येते, म्हणजे एकदम चक्कर सारखा पण होत नाही थकलेला असेल तर। असं नाही की तुला थकावट आला म्हणून दिला नाही, असंच दिलं आलाय म्हणून नाही, पण असं मध्ये मध्ये प्यायचं असतं। ते प्यायचं, आले नाही आलं तरी पण प्यायचं मध्ये मध्ये, म्हणजे पुढे होणारी गोष्ट लवकर होत नाही। मग ते आपण नारळ पाणी पण असं मध्ये मध्ये पियत राहायचं। पित राहायचं नाही, आजारी पडल्यावर पितोच ना शेवटी। आठवड्यातून 1-2 नारळ पाणी आणि असं 1 पाकिट ना तुम्ही, नाहीतर महिन्यातून 2 पाकिट असे पियायचं, काय नसतं याचं। फक्त तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, डायबिटीज काहीतरी असेल तर डॉक्टरांना विचारून पिया। आता हेच पिल्यावर बघ मी 10-15 मिनिटांनंतर तुला कशी एनर्जी वाटेल, मस्त वाटतं। आणि आमची दिलची आहे बघा, दिलला डॉक्टरांनी दिलं होतं, आम्ही नाही आणलं, डॉक्टरांनी दिलं आहे ना। हे पप्पूसाठी गिफ्ट आलेलं आहे,
म्हणजे पप्पूनेच मागवलंय. हा. म्हटलं आपलं तुम्हाला पण दाखवावं, तुम्हाला पण चांगलं वाटेल तर तुम्ही पण मागवू शकता ना असंच. ते आम्ही खोलून वगैरे बघितलंय, कारण ते खोलून बघायला लागतो ना पहिलं सुरुवातीला कसं आहे ते. पण तुमच्या समोर पण आम्ही दाखवूया की कसं आहे ते, आणि छान आहे ना म्हणून तुम्हाला दाखवायला वाटलं. हे पप्पूसाठी मागवलेलं आहे. आता इथे बघा, इथे आपलं ते ग्रेव्हीसाठी मी बनवते ना कांदा टोमॅटो ते सगळं शिजायला ठेवलेलं आहे. आणि इथे आपला कुकर थंड झालाय का बघूया. थंड झालाय. आता हे आपले वाल आहेत ना शिजलेले काढायचे आहेत आपल्याला. ते आपण काढून घेऊया. आणि याच्यामध्येच आहे ना आपल्याला हा पालक शिजवायचा आहे. आपण आळू पण शिजवतो ना आपण, तसंच आपण पालक कापलेला स्वच्छ म्हणजे साफ करून पानं स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यानंतर कापायचा. आता याच्यामध्ये थोडासा पाणी टाकते, जास्त नाही टाकत आहे. थोडा अर्धा कप पाणी टाकायचं. किती जास्त वाटतंय ना दादा? किती कुकर भरलाय वाटतोय ना. किती सिटी आला? 2-3 शिट्या करायचे. आता इथे आपली ग्रेव्हीचं बघूया वाटण शिजलं काय. मस्त शिजलंय. आता जरा आहे ना आपण सुकवून काढूया. थोडा पाणी त्याच्यात पाणी आहे म्हणजे जास्त पाणी आटवायचं नाही, थोडासा पण जरा आता सुकवूया फास्ट गॅसवर ना. आता इथे मसाला शिजवलेला आहे ना पूर्ण थंड करून घेतलाय. आणि हे मी आहे ना पंख्याखाली गेले होते घेऊन थंड करायला. तोपर्यंत मी काय केलं? तोपर्यंत तू काय आंघोळ केलीस ना, वेळ झाला. म्हणजे बघा, म्हणजे एवढं सांगायचं की रेसिपीच्या मध्ये केवढा टाइम असतो बघा. झटकन 10 मिनिटात रेसिपी नाही बनत. मी स्टीम घेतली, फेसची स्टीम घेतली, मग आंघोळ पण करून आलोय बघा मी आता. पण हे कसं थंड झालं. हो, ते पण एवढं थंड झालं. आणि ते पालकला आपल्या शिट्या पण झाले, 2-3 शिट्या करून घेतले. अरे वा. आता मी याची आहे ना ग्रेव्ही बनवून घेते, वाटून घेते. आता तुम्हाला आवाज येतोय कसला? माव माव. हे बघा, इकडे एक आमची माव आली आहे, इकडे एक माव आहे, अजून एक कुठेतरी आहे. हे बघा, तिसरी माव दिसली. हे आमचे दिलचे फ्रेंड्स, यांच्यासाठी आता मी गिफ्ट मागवलेलं आहे. आजच आलंय ना हे? आजच आलंय. हे दोन्ही त्यांच्यासाठी आहे. आमचे दिल नाही होते, हे आमच्या दिलसाठी ना. आमच्या दिलचं ते परवा आणले ना व्हाईट वालं, ते खात नाही. खोल आता. हा आपण एक पाकिट ना मम्मी बाहेर जाऊन आपण वाटणार आहे. बाहेरच्या कॅट्स असतात ना सर्व त्यांना, आणि आपल्या कॅट्स लोकांना इकडे येतात त्यांना. गावचे बुबू कसे तसं जाऊ. बस. टॅडँग टॅडँग. थांब होय, तुम्ही थांबा. हा रहा है. अजून द्या 2 जण येते. बारीक आहे. टॅडँग टॅडँग. तू ये रे बाबा, तू कशाला पाठी उभी राहिली? तुला काय वेगळं आता? मम्मी अजून एक आहे व्हाईट प्लेट, त्याच्यात तर डबल दिला होता ना आपण. दे, राहू दे, काय नाही. बस. हा आमचे 3 फ्रेंड्स. ह्यांनी खाऊन प्लेट पाडवली खाली. पाडली प्लेट. त्या मांजरीचं पण हा खातो. तुला काय खायला झालं? खात का नाही? आता इथे पनीर कटलेट साठी आहे ना, पनीर पालक कटलेट असं बनवायचं आहे ना आपल्याला. त्याच्यासाठी 2 आलू आहेत ना, बटाटे बॉईल करून घेतले शिजवून. आता ते किसून घेते. पनीर कुठे आहेत पण? हा पनीर आहे फ्रीज मध्ये ठेवला. तेच मी बोललो, मी आलू दाखवून पनीर बोलते. दोन्ही किसून घ्यायचेत ना? हा, दोन्ही किसून घेते. काय रे, झाला खाऊन? पोट भरला, ठेवलाय म्हणजे पोट भरला मम्मी, है ना? आता याच्यामध्ये बटाटे किसून घेतले. आता त्याच्यामध्ये पालकची पेस्ट टाकायची. हे पालक शिजवला होता ना, तो पाणी न टाकता वाटून घेतलेला आहे. नुसती पानं त्याची वाटून घ्यायची. आता आलं लसूणची पेस्ट, आपल्याकडे खाली लसूणची पेस्ट असेल ना
तरी चालेल. अर्धा चमचा टाकायची. आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं थोडंसं. आणि याच्यामध्ये मसाले टाकूया. मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा. किती मस्त वाटतं बघायला. व्हाईट, ग्रीन, रेड, ऑरेंज. धना पावडर अर्धा चमचा. आणि थोडासा आपण त्याच्यामध्ये जिरा टाकूया. आणि हळद पाव चमचा. हे आपले सर्व मसाले तयार रेडी झाले आहेत एकदम. आता आपण ते कालवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आहे ना आपला हा ब्रेडचा चुरा केलेला आहे, ब्रेड क्रम बनवलेला आहे, तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. पूर्ण ब्रेड घेतला ना? पूर्ण स्लाइस नाही, म्हणजे 4 स्लाइस घेतले ब्रेडचे. 4 स्लाइस. हा. पालक कटलेट झाले ना? हा, पालक पनीर कटलेट. पनीर टाकायचं आहे. पनीर भरायचं आहे ना. आता याच्यामध्ये ब्रेड क्रम टाकते. आपल्याला लागेल तसं घ्यायचं आहे. गोळा करायचा आहे ना. ते टोटल तू 4चं केलंय का? हा, 4 स्लाइस घेतले. आणि इथे बघा आमची दिलू आलेली आहे. आता दिलूची पण स्पेशल एंट्री झालेली आहे. या दिलू या. ओय दिलू बसली. आता इथे पनीर आहे 100 ग्राम. आता त्याचे आपल्याला ना स्लाइस कापून घ्यायचे आहे. लांब लांब पीस कापायचे आहेत आपल्याला. असे आपल्याला पीस कापून घ्यायचे छोटे छोटे. आणि ते पण लांब कापून घ्यायचे असे. पनीर कापायला एकदम सोपं ना? हा, एकदम सोपं. पण पनीर पण तसा पाहिजे असतो चांगला. नाही तर काय काय ते पावडर होते, खुसखुशीत असतो ना. आपल्यावर आपण जेवढं कराल ना कटलेट, त्याच्यावर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पनीर घ्यायचं. आपल्याला 10-12 पीस घ्यायचे असले तरी चालेल. 20-25 पीस घ्यायचे. पाव किलो आणायचं, 100 ग्राम आणायचा, 50 ग्राम आणायचा पनीर. आता आपल्याला कटलेट बनवायचे आहेत. आता थोडा आहे ना हाताला लावायला तेल घेते. आता इथे बघा हा गोळा चांगला मळून घेतलाय. आता हाताला थोडा तेल लावते. आपण पनीरचे पीस जास्त केले आहे, पण आपलं तेवढं होणार नाही, कमी पडणार आहे. हे पीठ आपल्याला कमी पडेल. असं थोडं तापून घ्यायचं, त्याच्यामध्ये हे पीस ठेवायचं. असं दाखवतोयस ना? अरे वा, किती मस्त मजा आलेला खायला मम्मी कटलेटला. स्टफ्ड पनीर कटलेट है ना? होय. अरे वा वा, मस्त आयडिया लावली मम्मी तू. आतमध्ये पनीर. आता मी टेस्टिंग करणार. मस्त ना? हो. हेच बाहेर मम्मी असे स्पेशल आपण रेस्टॉरंट मध्ये जाऊन अशाच ऑर्डर करतो काय ना काय. आता मी ठेवायला प्लेट घेते. कॅमेरा लांब गेला वाटतं. कॅमेरा नजदीक आओ, नजदीक आओ, नजदीक आओ. आता इथे बघा तू काय करते. सर्व बनवून झालेलं आहे. रोल बनवले कटलेट. असं आम्ही काय दाखवतो माहिती का. आता जेव्हा मम्मी असं बनवत बसते ना, तिकडून किचन मधून मम्मीला मी बाहेर आणलं इकडे, कारण गरम होत होतं ना तिकडे, है ना. मग अशा टायमाला मम्मी जेव्हा रेसिपी जशी बनवत असते ना, मध्ये जे टाइम असतं ना, तेव्हा आम्ही कमेंट डिस्कस करतो. मम्मी काल तू बनवलेलं ना ते मेदूवडा आणि सांबार सारखं बनवलेलं, ते मेदूवडा भोपळ्याचं सांबार बनवलेलं ना, त्याच्याबरोबर कमेंट आहे की त्याच्याबरोबर काकू पियुष बनवला तर एकदम मस्त वाटेल. हा, तर पियुष रेसिपी आता येणाऱ्या 2-3 दिवसात आम्ही पियुष रेसिपी बनवू. ठीक आहे. अनेक कमेंट बघा. जरा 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 कॉलर टाईट झाले आता बघा. शुभांगी ताई, तुम्ही नशीबवान आहात. तुम्हाला असा मुलगा देवाने तुमच्या पोटी जन्माला घातला. काय मी नशीबवान आहे, तो नशीबवान आहे. हा, की मला एवढं खायला मिळतं. खायला देणारी आई भेटली. आम्ही भोपळ्यामध्ये ना काल ना आम्ही कोळंबी टाकतो भोपळ्यामध्ये. टाकली तर चालते. आणि हा, ते तवा आहे ना आपला भिडाचा तवा, ते खूप पूर्वीपासून येते की मला तवा पाहिजे. तवा कुठे मिळतो, तो कितीला मिळतो. तर आम्ही काय केलंय, मी अरेंज केलंय त्याला. जे विकतात ना त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर घेतलाय. ते जसं फ्री असतील ना तर त्यांना इकडेच बोलवून त्यांचे सर्व प्रोडक्ट्स पण दाखवू आपण. आणि ते आम्ही सर्व स्वस्तात पण करून घेऊ. आणि ते कुठे कुठे जातात ना तसे ते तुमच्याकडे पण देतील. मग
हा तुमच्या एरियाचं नाव सांगू त्यांना, तिकडे मग तुम्ही जा असं सांगू. तर असं आम्ही कमेंट डिस्कशन करतो. आता मी एकदम नॉर्मल कपडे घातले. त्या मम्मी कपडे फेकते का अंगावर त्यावेळी सारखे नको. रेसिपी होऊ दे आणि दाखव जरा परत ह्याच्यामध्ये पडले तर कपडे डाग लागतील. स्क्रीनला दाखव कसं झाले. काय बोलले तुम्ही मला काय बोलले तू कसे झाले ते तिकडे जातात ना समुद्रावर. ते समुद्रावर जाताना ते दगड असतात ना समुद्राच्या बाजूला किनाऱ्याला. अच्छा तसे वाटतं असे दगड कोणी दगड पण असतात, रोड पण असतात असे. तुला असं वाटतं ते? मला तर काहीतरी वेगळंच वाटतंय ते. ज्यांना समजलं ते कमेंट टाका करून समजून घ्या फक्त बस. बकरी ईद. लाईट्स ऑफ झालेल्या आहे. मम्मी चालली आतमध्ये आणि आमची दिलू बघा खाली बघा कशी बसलेली आहे. होय दिलू. आणि आमच्या दिलूचा दिलू बघा. पनीर आणि तेल मी पाठवून नेतो. असं पनीर बघा केवढं उरलेलं आहे. ते उरलंय नंतर खायचं. आणि अजून बघा मी अशी टिप्स देतो तुम्हाला. असं तुमच्या घरी ना असं असलंच पाहिजे. बीट, काकडी, गाजर, ॲपल हे सर्व असलंच पाहिजे. कारण हे रेग्युलर तुम्ही खात राहायला पाहिजे. तुमची स्किन पण चांगली राहील आणि तुम्ही हेल्दी पण फील करा. आणि तुम्हाला हे फायबर पण म्हणजे फायबर पण देईल पोटात, पण डायजेशनला हेल्प करेल हे सर्व. आणि त्यासोबत हे बघा स्टीम. आपण अशी स्टीम पण घेत राहायची. ही मशीन जर तुम्हाला मिळाली तर घ्या. पण ही सध्या आता म्हणजे हे विकत नाही स्पार्कवाले. पण ही खूप छान मशीन आहे. स्टीम पण घ्यायची तुम्ही रोज. आता मी त्याच्यातलाच आहे ना ब्रेड कमी उरून ठेवलेला होता, त्याला लावायचं ना. हा तो याला आता लावते कटलेटला. आता इथे तेल आपला तापलेलं आहे. आता ब्रेड क्रम मध्ये झाला ना की असे जरा चोळून घ्यायचे चांगले, जरा हलक्या हाताने म्हणजे दाबून घ्यायचे आणि एक सोडायचं तेलामध्ये. हलक्या हाताने, नाही तर पनीर बाहेर यायचं. हो बरोबर. ढवळायची गरज नाही साऱ्यानी. असे आपण हलवले ना तरी पण उलटे सुलटे फिरतात. नको पण ते रिस्क आहे ना त्यात मम्मी. नाही रिस्क नाही, तसं तेल वरती नाही येत. ते हलवायची. हळूहळू आपण असे फिरवून घ्यायचे आणि लगेच नाही फिरवायचे. असे तर बनवून घ्यायचे ना. 2 बॅच मध्ये होतील वाटतं. 2 बॅच मध्ये होतील. कलर जरा चेंज झाला ना. ग्रीन होता तो चेंज झाला. हा आपला सेकंड बॅच पण झालेला आहे. आता झालेला आहे. आता काढते. आता गॅस आहे ना बंद करते आणि काढून घेते. किती छान झाले आहेत ना. आता हे कटलेट आहेत ना. आता मी हे पनीरचे कटलेट बनवले. ते तुम्ही असे जेवणाबरोबर नका बनवू, तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. पावसाचे आता पावसामध्ये जास्त पाऊस आहे वाटतोय आपल्याला, काहीतरी खायला वाटलंय चटपटर असं म्हणतात ना, तसं आपण असं करू शकतो. बरोबर. हा असं करायचं. मी तुम्हाला आता दाखवते कारण मला आळूचं फतफतं बनवायचं आहे ना. त्याच्या जोडीला म्हटलं आपलं काहीतरी आम्हाला पण खायचं वाटतंय ना पावसामध्ये, तर त्याच्यासाठी मी बनवले. अरे वा. हा आता इथे आपले कटलेट तयार झालेले आहे. आता आपण पालकचं फतफतं बनवायचंय म्हणजे भाजी बनवायची आहे. त्यासाठी अर्धा तेल टाकलंय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकायचा आणि त्याच्यामध्ये आहे ना हे आपलं वाटलेलं वाटप, ते आपलं कांदा, टोमॅटो, काजू सगळं आहे ना ते टाकायचं. आपण इथे मोजूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. मला वाटतं 15 होते मम्मी. खाली कसं झालं? तळून झाल्यावर एक गॅप झाला का? गॅप बघा इकडे झालाय बघा. मी खाल्ला पण त्याला. ते भारी झालं मम्मी. आतमध्ये मी आता दाखवते बघा तुम्हाला. आतमध्ये तो पनीर आहे ना मम्मी, तो पण एकदम व्यवस्थित शिजलाय. असं नाही दाखवायचं असतो, तोडून दाखवायचं आहे ना, कापायचं असतं. हा तो कापून पण दाखवूया. पण मी ऑलरेडी टेस्ट केली आहे. गरम गरम खायची मजा असते ना वेगळी मम्मी. वा वा वा. आता आपलं हे वाटण आहे ना चांगलं गॅसवर एकदम शिजवून घ्यायचं, चांगलं फ्राय करून. मम्मी पप्पा बोलतील खातच राहतो. नाही खरं मला कधी कधी आवडतात कधी कधी नाही आवडत. म्हणजे सर्वच खातो मी, पण आवडलं की जास्तच खातो मी. हा दुसरा कटलेट. एक बाईट मारल्यावर बघा असं दिसतं आतमध्ये. एक बोलतात ना कटलेट मध्ये रॉ म्हणजे एक वेगळी टाईपचं असते ना जरा वरच्या लेवलचं कटलेट, तर असा प्रकार आहे तो. बरोबर. एकदम छान वाटतंय, म्हणजे एकदम भारी वाटते खायला. कापून दाखवलं तर अजूनच छान वाटेल. कापून काय दाखवणार, पोकळ आहे ना ते.
आणि एकदम असं मी सांगतो काय बघ भारी वाटतंय बघ. फुलला एकदम ते. हे बघा नाही बघा हा. खूप छान वाटतं कॉम्बिनेशन खायला ना. ते वरचं हे पण छान वाटतं कुरकुरीत एकदम. कवर पण आणि पनीर पण. वा वा वा. ही आपल्याला ग्रेव्ही आहे ना पूर्ण जरा सुकवून घ्यायची आहे थोडी. म्हणून ते सुकेपर्यंत मी हे खात बसलो. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया म्हणजे मसाले पण त्याच्याबरोबर शिजतील ग्रेव्ही मध्ये. आपण 1 चमचा आहे ना मिरची पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला. हळद टाकायची 1/2 चमचा. धना पावडर टाकायची अर्धा चमचा. आणि आपल्या घरातला तिखट मसाला टाकायचा अर्धा चमचा. ते आपले सर्व मसाले टाकून झालेले आहे. आता हे चांगले ढवळून घेऊया परत. किती मिनिटं? आता हे पूर्ण म्हणजे आता जरा 2-3 मिनिटं ढवळून घ्यायचं. हे मसाला शिजणे आहे ना ते जरुरी आहे. मसाला फ्राय करायचा चांगला आपल्याला. बरोबर 2-3 मिनिटं लागतील ना? हा 2-3 मिनिटं लागतील. तर एवढी ताजी रेसिपी बनवली त्याचा कसं अपमान करायचा आपण आहे ना. बरोबर. चला खाते राहू. थंड करायला कशाला द्यायचं. खाते राहू बनाते राहू. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना बेसन टाकायचं आहे 2 चमचा. म्हणजे बेसन पण त्याच्याबरोबर चांगला भाजून निघेल ना. त्याची टेस्टिंग मी आता सांगतो मम्मी. एक चांगली गोष्ट काय झाली माहिती आहे का, ह्याच्यात ना पनीर आपल्याला स्टफ करायला नाही लागलं. डायरेक्ट पीस करून आपण भरले ना ते मेहनत जरा वाचली. नाही तर परत ते भरा मोदकासारखं मग ते बाहेर पडणार है ना. खूप छान लागतं कॉम्बिनेशन मम्मी खायला. एक बोलतात ना पार्टी टाईप मम्मी हे आहेत. म्हणजे माणूस खाणार ना आणि आतमध्ये बघणार तर नाव काढणारच. बोला अरे वा काय भारी लागतंय कटलेट. होय. आता मी याच्यामध्ये आहे ना थोडा गॅस बारीक करते आणि याच्यामध्ये आपल्याला 3-4 चमचे आहे ना दही टाकायचं आहे. म्हणजे आपण आळूच्या फतफत्यामध्ये कोकम टाकतो ना हे पालकचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. हे 4 चमचे मी दही घेतलाय आणि चांगला फेटून घ्यायचा. एक डाऊट विचारू? विचार. आलू मध्ये कसं त्या आंबट हे टाकावं लागतं चिंच आणि काय ते खाज येते ना. तसं ह्याच्यात दही टाकणं गरजेचं आहे का? म्हणजे चांगला लागेल जरा खट्टा मिठ्ठा लागतो अच्छा असं आहे ना. पण तिकडे कसं लय गरजेचं असतो ते टाकायलाच लागतो. नाही टाकलं की पूर्ण घशाला पूर्ण चावत राहतं ते है ना. होय. आता इथे आपला पालक शिजलेला तुम्हाला दाखवते. हा बघा कुकर भरून होता ना तो कुकर बघा किती झालाय. आणि तो आता आपल्याला जरा असा मॅश करून घ्यायचा चमच्यानी थोडासा. इथे गॅस मी बारीक ठेवलेला आहे. आपली ग्रेव्ही बनते ना शिजते आहे. आता ह्याच्यातले मी एक डिव्हिजन सांगतो बघा तुम्हाला. 1 2 3 4 हे जाणार माझ्या त्या मित्राच्या घरी 4. 2 टेस्टिंग 2 मम्मीला 2 मला म्हणजे एवढे मी खाणार. आणि हे माझ्या मित्राच्या घरी जाणार मम्मी. परवाची कशी ते काय बनवले होते ते शेवचे काय ते नवाबी शेवया ते बरोबर 4 घरी गेले है ना. 2 पीस आम्ही खाल्लेले. परत मी 1 पीस माझ्यासाठी ठेवला आणि बाकी 4 पीस आजूबाजूवाल्यांकडे. पण एका घरी रोज नाही जात. एका घरी मग लय दिवसांनी जातं कारण अशी लय माणसं असतात ना मम्मी द्यायला. आता इथे पालक बघा मॅश केलाय. आता हा पालक आणि आपले वाल शिजलेले आता हे ग्रेव्ही मध्ये जाणार. आता आपण त्याच्यामध्ये हे वाल शिजलेले आहेत ना ते टाकते. ते एक रेसिपी आपण बनवतो पण ते भांडी किती पडतात बघ. सगळे भांडी लागतात ना. जशी जशी भांडी पडतात तसे तसे कटलेट संपतात. हा इकडे कटलेट संपायला आले. ते गरम गरम खाणार तेवढे चांगले आहेत ना. म्हणून मी खातोय. पण त्याला बनायला अजून टाइम आहे ना. आता याला चांगली उकळी यायला द्यायची. पण आता आधी थोडं मीठ टाकते त्याच्यामध्ये. थोडं म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता आपल्याला घट्ट पातळ आहे ना आपल्यावर आहे. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ठेवायचं. आता तुम्हाला दाखवते. हा दुसरा चमचा घेते. रत्नाच्या घरी पण मम्मी असं लावायला बनवलं पाहिजे है ना. शॉर्टकट हातात. असं एवढं म्हणजे आलूचं पतपत म्हटलं ना तर आळूचं पतपत पालकचं पतपत मी बनवते. ते म्हटलं तर असं पाहिजे घट्ट. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया.
आता आपलं सर्व साहित्य याच्यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. आता फक्त फुल गॅसवर याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघा मस्त पालकचा पतपता म्हटल्यावर आहे ना ते चांगलं खतखत आहे बघ. आवाज येतोय? खतखत आहे. आपला आता मस्त छान झालेला आहे. आता तुम्हाला मी अजून सांगते, म्हणजे एक टिप्स देते. आता तुम्हाला असं जर जास्त तुम्हाला अजून गरगरीत पाहिजे असेल ना, समजा हे तर छान झालंय, अजून तुम्हाला थोडं घट्ट वाढवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ना 1 चमचा अजून पीठ घेऊ शकता. कसलं पीठ? पीठ आपण बेसनचं म्हणा, गव्हाचं, असं लावू शकतो आपण, म्हणजे घट्टपणा येण्यासाठी अजून. पण ते मला आता इथपर्यंत बाद झालाय. आता मी गॅस बंद करते. तुला तिथपर्यंत बाद झाला आणि मला इथपर्यंत बाद झाला. कटलेट संपले बाबा. आता सर्विंग बाउल मध्ये आता मम्मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार. ह्याची टेस्टिंग तर मी तुम्हाला बघा काय सांगायची गरज नाही. जर एवढे माझ्याकडून संपलेत, तुम्हाला एक सांगतो, कटलेटची लेवल असते ना मम्मी, त्याच्यात एक 3rd लेवल म्हणजे बोलतात ना टॉप लेवल असते. पेंट आपण करणार त्याच्यात पण बघ कशी टॉप लेवल पेंट असतं, है ना, रॉयल कलरचा एशियनचा. तसं ते कटलेट ह्या लेवलचे खूप छान, एक हायेस्ट लेवलचा कटलेट. आणि पालकचा पतपता एकदम भाजी मस्त. चला टेस्टिंग करा. टेस्टिंग कसं वाटतंय? एकदम मस्त, म्हणजे विचारूच नको. हा काय? एकदमच सुंदर झाले. तरी पण मी विचारणार, सांग. नाही, खूपच सुंदर झाले एकदम. आपण त्याच्यामध्ये दही टाकलाय ना, त्याच्यामुळे अजूनच टेस्ट वाढली त्याची. वा वा वा. म्हणजे फतफत वाटतच नाही. अरे वा वा वा. शाही फतफत. वा वा. असं झालं एकदम. बघा भारी झालं एकदम. शाही फतफत मला तुम्ही नक्कीच मग दोन्ही रेसिपी नक्कीच बनवा. शाही फतफता एकत्र असं खायला मिळालं तर किती मस्त मजा येईल ना. खूप मस्त. आणि असं नाही की तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, तुम्ही असं सूप सारखं पण तुम्ही खाऊ शकता. हो, काल पण आपण ते बनवते सूप सारखं, आणि हे पण आपण सूप सारखं मम्मी. सूप सारखं पण तुम्ही असं खाऊ शकता वाटीमध्ये घेऊन. हा, असं डायटिंगला आपण ते सूप आपले काय नेहमी काय चायनीजचे सूप आपण पिले नाही असं पाहिजे नाही, असं नसतं ना मम्मी. आपण इंडियन सूप अशी पियाची हेल्दी वाले. हा, एकदम छान झालाय, मस्त झालाय. चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला, टेस्ट करायची काय गरज आहे, ते मस्त एकदम भारी गरम गरम बघत खायचं. चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि कमेंट मध्ये सांगा पहिलं कसं झालंय ते कटलेट आणि पालकचं पतपत. आणि माझा ड्रेस राहिला घालायचा आता, कारण पुढच्या रेसिपी मध्ये कारण आता मोठा व्हिडिओ झालाय ना. चला बाय, टाटा. बाय.